भाजी लाल आली मुळ्याची येतो सगळ्या मार पटो मार इल्ले पटू पटू मार पाकलाय तो हो माझं वाण नाही मी आपल्या ह्या कपाळ लायतोय कपाळात राहिलो होती व 2 मग अशी इजली ना त्यांच्या वेळेला कपाळात लागले तिला तर लगीन झाला का होणार मग हे करूया हो जिला आता सुनकरीत नाही मग हो मग हे झाला माझा बरा लिहिला मी पण तसा जिल्हा लगीन केलं वाटलंय घरात हा टाइम नको आहे ना कामावर उठले टायमवरच आता मी नाही करतो काय देतो डाळ भात तिळगू 4 दिवस इतके नको खा बरी आहे मासू खपा तुमच्या भाजी नाही खपली थोडी हा मुळ्याची नको काय करते तिथे टपा मुळो हा भाजी बघ होईल ना घे एक घे मुळा एक होई तर घेतले बघ तुका काय होई ती बघ 10 रुपये दिले सुटे हो असं करता घे हिरो करता वारी असे पटकन येतात मग याचे ये गमतं भाजी ओली नमती घराकडे जिल्ह्याच्या म्हणजे तू फणात येतं होय होय हा झिलाचा होय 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 नात्रा बाय ना देवाकडे मागतोय तुमच्या काय पाहिजे बाबा